हरे कृष्णा. हांगा उपस्थित आशिल्ले सकड बांधवांक भगवत पुराण कोंकणी टिमा तुकून हार्दिक स्वागत करता. बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परन्तप. हांव आनी तूं अशी अनेक जन्मां तुकून वट्ट आशिल्ली आसती. म्हाका त्या पुरा उडगोस आसा, तुका मात्र कने उडगोस ना म्हणून देव सांगता. Can't hear. हरे कृष्णा. हाँ, ओके. हरे कृष्णा. सत्संग दंडोत प्रणाम करता आणि हार्दिक स्वागत करता. वापस सुरू करता हांव त्याची कट जालें. बहुनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परन्तप. देव अर्जुन सांगता की मागेन आनी तुगेले अनेक जन्म तुकून आमी वट्ट आशिल्ली आसती. म्हाका हें पुरा उडगोस आसा जाल्यार तूं पुरा विसरला, तूं उडगोस ना म्हणून. तशी जाल्यार आमी लेगीत की देवाक पुरा जिवीचे पास्ट प्रेजेंट फ्युचर वत आसा आनी देव दयाळ आसा आनी देव पॉवरफुल आसा ते पुरा आमकां गोत आशिल्ले विशय. तशें जाल्यार वाय डू बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल. पुरा गोत आशिल्ले देवान हें जावचें राबोवें आशिल्लें हांवें म्हणून आमी आलोचना करची आसा. ह्या विशयांनी हिस ग्रेस डॉक्टर मुरलीधर प्रभून भारी चंद करून फुल सेक्शनान तूं आमकां एक्सप्लेन केलेलें आसा. प्रभून भारी इंटरेस्टिंग स्टोरीज बरें सांगिल्ले आसा आनी एक साधारण कार ड्रायव्हर तागेले बॉसालें लग्जरी कारान तूं वता चलयत तो आनी तशींची बॉसा लोट्टू तो म्युजीक बरें आयकता, एसी बरें एन्जॉय करता. तशी आमी जीवेर स्वरूप हाय नितीड कृष्णदास म्हळ्यार आमी केन्ना देवालें दास जावन आसता. देवाक सेंटर दवरून आमी काम केलेरी, कार्य केलेरी, देवाल दय आसलेरी आमी लायफ एन्जॉय करीत. ओन्ली इफ गॉड विशस तशें म्हणून प्रभून सांगिल्लें आसा. आनी हे प्रपंचान तूं आमी आयल म्हणल्यार कसनी आमी एक चुकी कोरून आसतना आमी कन्न एकलें देवा सोडून आमी मात्र एन्जॉय करता म्हणून न्हू हें प्रपंच आयलेलें आसा. ह्या विशयांनी आमी गमन करता. तशेंची एक प्रभून एक क्वेश्चन दिमगेलें आसा, वॉट इज द डेफिनेशन ऑफ गुड म्हणून. आनी आमगेले प्रभून सांगिल्लें आसा की तेजें आन्सर आयच्या सेक्शनांत मेळटा म्हणून. चड टायम वेस्ट करनाशी आयचें कन्क्लुडींग सेक्शन वाय डू बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल तें सेक्शन शूर करुया. ताजे किन्ना फुडें प्रभुले हांव परमिशन घेवन इसान इंट्रोडक्शन दिवचेक प्रयत्न करता. हरे कृष्णा. प्रभुले कार्मिक नेम डॉक्टर मुकुंद शानभाव, तांगेल स्पिरिच्युअल नेम हिस ग्रेस मुरलीधर प्रभू. आनी प्रभूजी डेंटिस्ट जावन आसा ती, रूट कॅनल स्पेशलिस्ट जावन आसा ती. ही हॅज ए प्रायवेट प्रॅक्टीस क्लिनीक तांगेलें 31 years मुंबईंत आसा. आनी हांनी कृष्ण भावनामृतान तूं 1991 आयली ती आनी हांनी 92 इनिशिएशन घेतलें हिस होलिनेस राधानाथ स्वामी महाराजा तकून. आनी हांनी राधा गोपीनाथ मंदिराचे गृहस्थ आश्रम कमिटी ताजी पार्ट वरी जावन आसा ती. हांगेलें धर्मपत्नी हर ग्रेस राधा राणी दासी. आनी तुमकां गोत आशिल्ले प्रकार प्रभू केन्ना आमगेलें भगवत पुराण कोंकणी टिमान तूं स्पीकर जावन आसा ती आनी आमकां सर्वांक डिवोटीसाक गायडन्स दिता ती. हरे कृष्ण प्रभू. दंडोत प्रणाम. वेलकम प्रभू. हरे कृष्ण. Thank you, Mataji. Hare Krishna. धन्यवाद. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानञ्जना शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः.
श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश श्रीरूपां साग्रजातां सगणा रघुनाथान्वितां सजीवं साद्वैतं सवधूतं परिजनासहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादा सगणा ललिता श्रीविशाखान्वितं च नमः ओं विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने। नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांता शारदा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। Why do bad things happen to good people? बरे सभ्य जनांक कसलाक वाईट घडता म्हण. 2 दिवस पहिला मी थोडे त्याच्यावर चर्चा केले आणि ते चर्चे करताना आम्ही ह्या चर्चा बी केले की प्रकृती, काल आणि कर्म हे 3 जे आसा ते आमका भौतिक जगात लागू पडतात. प्रकृती आम्ही ताजेवर पण थोडे चर्चा केले की हे भौतिक जग 1/4 भाग म्हणजे 1/4 सृष्टीचे निर्माणचे आणि 3/4 आध्यात्मिक जगत. आणि आम्ही ह्या जगात भौतिक जगात आमका आमगेल स्वतःली इच्छेनं मी आयल्या. कसं लाग आमका भगवंता बरोबर राबची इच्छा नाशिल. आमका भोग करचे आशिल्ले भगवंता शिवाय. भगवंत आमकां नाका आशिल्ले आणि तान केन्ना मातशी इच्छा करताची तेन्ना कसं करता माया शक्ती आमके भौतिक जगात धाण दिता. आणि भौतिक जगात आयल की 84 लक्ष योनीत आम्ही भ्रमण करते उरताचे. कडे मनुष्य शरीर प्राप्त जाता खूप खूप जोनी भ्रमण केल्यानंतर मनुष्य जन्म प्राप्त जाता. कारण मनुष्य जन्म प्राप्त केले की आमक थोडीशी जरा थोडी बुद्धी येता. कोणाक कोण भाग्यवान असलं तर थोडे जरा विचार करताचे कसं लाग म्हाका त्रास जाता हांगा. मागेली इच्छा ना, मागेली इच्छा असं भोग करचे आनंद, पण म्हाका आनंद मेळना. हांगा म्हाका दुःख आसा, त्रास जाता म्हाका की आम्ही हांव कोण आणि म्हाका हे त्रिविध ताप कसलाक म्हाका कशी त्रास देता. म्हाका केन्ना एक जीव अशें केन्ना विचार करता पळय त्या टायमार तो आध्यात्मिक मार्गारी येता. तितले पर्यंत
जोपर्यंत तो हे अशी विचार करणार तोपर्यंत आध्यात्मिक मार्ग येऊच तागेल लक्षण ना किंवा तागेल भाग्यात ना ब्रह्मांडे भ्रमित पूर्ण भाग्यवान जीव गुरु कृष्ण प्रसादे पायी भक्ती लता पीची भ्रमण करत राहा ब्रह्मांड भ्रमित कोण भाग्यवान जीव एक कोणी भाग्यवान जीव अर्थलो ताका गुरुले कृष्णाले कृपा प्राप्त जाता आणि ते तो भक्ती मार्गात लागतो भक्ती मार्गात तो विचार करचा लागतो अरे हा कसं कर का म्हाका शरीर मेळ्ळ्या मनुष्य जन्म प्राप्त झाला म्हाका अथा तो ब्रह्म जिज्ञासा तो विचार करचा जिज्ञासा करचा आणि ह्या मार्ग राहील की तो हजी बद्दल विचार करतो होतो की कसल कसल घडते या जीवनात तर प्रकृती एक लक्षण मारी प्रकृतीला 3 गुण सत्वगुण रजगुण आणि तमगुण प्रकृती कसं करता ते 3 गुणांना आमका पूर्णप्रमाणे ह्या भौतिक जगात आमका घट्टी बांधून धरता हा एक जाड दोरी असल्यारी त्या गुणा बरोबर त्याची तुलना केल्या सत्व रज आणि तम हा प्रत्येकाची लक्षणं वेगवेगळी होतात सत्व मारी एकदम शांत स्वभावाचे कोणाक जास्ती वाईट विचार करची ना हे सगळे सत्व गुण हा आणि ज्ञानमय अशी वेगवेगळे सत्व गुण आणि रज म्हळ्यारी ऍक्शन हा कसल तरी प्राप्त कर का हा आणि ह्या जगात येऊन कल तरी कार्य कर का कसल तरी जाव का हवे आय वॉन्ट टू बिकम समवन आय वॉन्ट टू बिकम ग्रेट ताका रजगुण म्हणतात आणि तमगुण मारी बाहेर कसं चलता त्याची काही काळजी ना त्याचे बरोबर कसले विचार ना काही ना फक्त स्वतः दुनियात उरता आणि पूर्णप्रमाणे अंधकार म्हण की अंधकाराप्रमाणे तर हाजीवर चर्चा करच्या गॅलरी 3-4 तास होताची पण संक्षिप्तात सांगची मला इतल्याची की ह्या भौतिक जगात आम्ही उठलो की ह्या 3 गुणा नामका बांधल्या भौतिक जगात 3 गुणांद्वारे आणि एक व्यक्ती खंची बी क्षणात रजगुण तमगुण किंवा सत्वगुणात होतात पुरा आमगेल दिवसाच बी पुरा जो असा ते 3 भागात डिवाइड झाल्या सकाळच्या वेळारी सूर्य उदय झाला त्यांना पुरा सत्वगुण होता नंतर 8-9 नंतर काम करच्या होता ज्यांनी ते रजगुण पूर्ण आणि नंतर रात्रीची वेळारी तमोगुण पूर्ण प्रमाणात तमोगुण हा मारी अज्ञान म्हणजे आडना तमोगुणात म्हण आम्ही काय नीत की आम्ही पूर्ण प्रमाणे एकदम बेहोश किंवा अज्ञान म्हणजे आडना असल आमगेल स्थिती आणि आम्ही कसं करताची प्रकृती हे गुणाद्वारे आम्ही त्यांच्या काम करिष्ठा आमक दिसतं आम्ही करताची काम पण आमगेलकडच्या काम करिष्ठाची हे सत्वगुणात असलेली सत्वगुणाचे काम रजगुणाचं रजगुणाचे काम आणि तमगुणाचं तमगुणाचे काम आमगेल आहार आमगेल कार्य आमगेल विचार हे बी सत्वगुण रजगुण तमगुणात होता तर प्रकृती ह्या 3 गुणांना आमक पुरा बांधून धरता
ताजी कत्रिक एक जीवात्मा ह्या भौतिक जगात आयल्यानंतर ताका बद्ध जीव म्हणतात. बद्ध जीव म्हणजे तो पूर्ण प्रमाणे तो बांधला ह्या भौतिक जगात. आणि एक पटी बांधल्यानंतर ताका तो कसं करता की एक प्रकार ताका एक सवय जावन वता ह्या भौतिक जगात त्याप्रमाणे वागचे. हा तर ताजे खातीर म्हाका ताका कंडिशन्ड सोल म्हणटात. कंडिशन म्हणजे एक प्रकारचे वातावरण अशी तयार जाता की तो पूर्ण प्रमाणे तांतूतच गुंतून जाता. पूर्ण प्रमाणे गुंतून वता. एअर कंडिशन म्हाका जालें की हवो पूर्ण प्रमाणे कंडिशन जाता थंड जावचे. तर आमकां थंड वार मेळटा. भायर कितले बी गरम उरूं पावस पडूं पण रूम थंड उरता. तशीच आमगेले स्थिती शुद्ध कृष्णेर नित्यदास. आम्ही कृष्णाल नित्यदास आसा. जीवेर स्वरूप होय. पण ह्या जगात बांधल्यानंतर 3 गुणांना बांधल्यानंतर आम्ही त्याप्रमाणे वागताची. आम्ही कसे वागताची? अरे हाव शरीर. हा हे शरीरात म्हाका करका कसल्याची आणि शरीरात म्हाका काम करका पडटलें. अरे हो मेगल चलो, ही मेगल आवय, ही मेगल बायल. तर आम्ही हे शरीराचे तुलनात आम्ही पूर्ण आमगेले ते संबंध स्थापित करताचे. शरीर आम्ही केंद्र दवर. तर ह्या भौतिक जगात प्रत्येक जीव ताका एक शरीर प्राप्त जाता पळय. आम्ही गेल्या वेळी चर्च केल्ले की जेलात एक ड्रेस मेळटा. त्याच्यान आमकां कळटा की तो एक कैदी, गुन्हेगार. तशीच आमकां ड्रेस मेळ्ळा, शरीर मेळ्ळा. 84 लाख शरीर. त्या शरीरात त्या ड्रेसात आम्ही जे कार्य करता पळय कळका की आम्ही आता हे कारागारात आसत, हे जेलात आसा, भौतिक जेल. हे भौतिक जेलात आमकां हे शरीर मेळ्ळें आणि हे शरीरांत ते शरीर प्राप्त केल्यानंतर आम्ही ते कार्य करताचे. तर हे कंडिशन नेचर ते कंडिशन ज्यान कळ जाता की आम्ही निस्साय जाताचे. निस्साय म्हळ्यार वी आर हेल्पलेस. निस्साय जावन आम्ही काम करताचे. आमगे केन्ना केन्ना इच्छा जायना पण आमकां काम करका पडटा. रात्र जाली की आमकां न्हीद का पडटा. सकाळी सत्वगुणात रजगुणची वातावरण की आम धावका हांगाते इति उती धोय अशी. तर ताच्यान आमी केन्ना कार्य करता पळय ते कार्य कसं करता आमकां परत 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 आणि बांधता. ह्या भौतिक जगात खूप आणि गूढ डेन्स आमगेले ते बंधन जाता. ताच्यान कशी भायर येवचे ते बी आमकां ताची जाणीव जायना. ताजे खातीर एक जीव हे भौतिक जगात आयले ताका बद्ध जीव म्हणले. बद्ध जीव पूर्ण प्रमाणे बद्ध जाला तो. बंधन आजान. आणि ताच्यान ते कार्य केल्यानंतर तो कसं करता ते कार्य इच्छा प्रकट करता आमगेले मनात की म्हाका हे करका, म्हाका कितले पयशे कमोवका, म्हाका कितले जावका, म्हाका हे जावका, म्हाका ते जावका. आणि ते केन्ना आमी शरीर सोडताचे त्या टायमार आमी इच्छा पूर्ण जाले ना जाल्यार आमकां अनेक शरीर प्राप्त जाता. आमगेले इच्छे प्रमाणे अनेक शरीर प्राप्त जाता. तर पुनरपि जननम पुनरपि मरणम. हे प्रकृती. तर प्रकृती आमगेलो अशी काम करता. आता काल आम्ही काल पयर चर्चे बी केल्ले प्रकृतीन काल म्हळ्यार कसं टाइम. कृष्ण भगवद्गीता कालोस्मी म्हणटा. हांव कालच. आय एम द टाइम फॅक्टर.
आय एम द टाइम फॅक्टर डिस्ट्रॉय द वर्ल्ड. हे पृथ्वीचे हे संहार प्रलय हे पूर्ण काला निर्मिती जाता. आणि प्रत्येक गोष्ट जगात घडतं पळे हे कालाचे प्रभावान घडता. आणि कसं करची गरज ना. एक बिल्डिंग बांधले, निर्माण केले बिल्डिंग, 100 वर्षानंतर स्वाभाविकप्रमाणे ते बिल्डिंग कोसळटलेच. नाला बिल्डिंग एकदम जुनी जाऊन सिमेंट पडतले, ताजे वयरची रूफ पडता. अशी तर बिल्डिंग आजकाल प्रॉब्लेम्स हांगा ते प्रॉब्लेम्स समस्या सुरू जाताले. 100 वर्ष, 2 वर्ष, 200 वर्ष, 300 वर्षानंतर 100, 200, 1, 2 वर्ष, 3 वर्ष मग कसं ऍक्च्युली टाइम फॅक्टर काला निर्मिती आम्ही कसं प्राप्त केलं पाहिजे या जगात ते पुरा आमगे नष्ट जाऊन होता. आम्ही एक शरीर धारण करताची ताक जन्म म्हणताचे आणि आम्ही कार्य करताचे आम्ही हे प्राप्त करतात त्या प्राप्त करताचे दुड्ड प्राप्त केले नंतर आम्ही आमगेले एक फेम यश प्राप्त केले, ऐश्वर्य प्राप्त केले, प्रसिद्धी प्राप्त केले. पण ते कसं करका पडतलं आमका आम्ही शरीर सोडता असताना हे पूर्ण आमका अंगाची सोड वाचका पडतले. शास्त्रात सांगल्या कशी आमगेले बदल जाता. आम्ही केने शरीर धारण करताची आमगेले पहिले जन्म जाता, नंतर आमगेले थोडी वृद्धी जाता, वृद्धी झाल्यानंतर कडे काल जाता कडे आम्ही एक प्रकारचे जे स्थित ऍडल्ट वूड म्हणतात यौवन प्राप्त जाता, युथ. आणि त्याच्यानंतर आम्ही एक कोणाबरोबर लग्न करणं नाल्या सकलची युनित स्त्री पुरुष एकमेकाबरोबर येऊन चेडू म्हणून प्राप्त करताच. नंतर हळूहळू आम्ही म्हातार जाताच आणि म्हातार जाऊन आम्ही कडे नंतर शरीर सोडताच. हे पुरा कालाच जे प्रभावानं आमगेल ह्या उठू बदल जाता. आम कर का पण कसल्याची काल करता पुरा त्याची किती इंग्लिशात म्हण असते हाऊ ओल्ड आर यू, हाऊ ओल्ड आर यू, हाऊ यंग आर यू म्हणण्याचे. ओ आय एम 55 years old, आय एम 60 years old. 1 वर्षात चल असं सांगताय आय एम 1 year old. मग त्याचे अर्थ कसले की आता हळूहळू कालाच प्रभावानं हवा तर म्हातार झालो. 1 वर्ष म्हातारा झालो, 2 वर्ष म्हातारा झालो, म्हणजे आयु कितले 40 वर्ष म्हातारपण. हा आता मृत्यू समीप आयला. एक बुद्धिमान पुरुष असल्याने तो विचार करता रे मग आता हळूहळू हा म्हातार चैत्री गेला कसं नंतर मृत्यू अरे मृत्यू तर कसं तो विचार करायचा लागता. आणि विचार केला तो सावध जाता, भयभीत जातो. आणि सावध झाल की भगवंताला शरण घेऊची तो इच्छा करता प्रकट. हे कालाची निर्मिती उठू जाते. कृष्णा कसले करची गरज पडणं आमगेल जीवनात कालाच प्रभावानं आम्ही पराभव जाता. वी लूज एव्हरीथिंग बाय द इन्फ्लुएन्स ऑफ टाइम. कालाच प्रभावान. आणि असे म्हटले की टाइम इज अ एक्सपर्ट गॅम्बलर. आम्ही गॅम्बलिंग करता पाहिजे, जुगार करता पण तो गॅम्बलर एक्सपर्ट गॅम्बलर कशी होतो तसा. लास वेगास म्हणून एक अमेरिकेत एक जाग असते
ते पुरा हेव टू करतात त्यांनी जुगार गॅम्बलिंग करतात गॅम्बलिंग गॅम्बलिंगात त्यांनी कसं करतात पहिला कोण खेळच्या गेल थंय पैसे कमवच्या तरी हा आणि पहिले कसं करतात ताका जिंके त्याची हळूहळू तो कसा तो $100 घाले की ताका $1000 मेळटा खरें ताका दिसता रे हांव आनी 1000 घालता तर ताका $10,000 मेळटले तर सारे वा 10,000 म्हाका ताबडतोब मेळ्ळे तो 10,000 घालता 10,000 घाल की $20,000 मेळटा 20,000 झाले की ताका $30,000 मेळटा नंतर काय जाता की एक डायस म्हणटा ताका फासा एक पडी ते ताणे खाल्ली की गॅम्बलरान पुरा तुमगेले दुड्ड पुरा जप्त करून सोडता तशीची ह्या भौतिक जगात काल तशी आसा काल कसं करता आमकां आम कसं जावं ते आमकां प्राप्त करच्याक तो मदत करता आणि आम्ही प्राप्त करते होताच आम्ही दिसता हो आय एम द मास्टर आय एम द ग्रेटेस्ट मोहम्मद अली द ग्रेटेस्ट बॉक्सर तो तागेल वेळार म्हणटा आय एम द ग्रेटेस्ट तर ताका पार्किन्सनिझम जालें पार्किन्सनिझम ताका कळ्ळें तागेले स्वता हात बी उखलचे जानाशिल्ले त्याने एक इंटरव्ह्यूवरान विचारले त्या टायमार वृद्ध जाल्लो तो की आर यू स्टील द ग्रेटेस्ट तो म्हणचलो येस आय एम द ग्रेटेस्ट बट आय एम द ग्रेटेस्ट फूल असं लाका आता मग कळले की हांव ग्रेटेस्ट ना हे कालाच प्रभावानं हांव जो ग्रेट आशिल्लो बॉक्सर आत्मक हात बी उखलचे सो आय एम अ ग्रेटेस्ट फूल आय एम हेल्पलेस निस्सायर तर तशीची काल कसं करता ह्या प्रभावान कालाच प्रभावानं आमकां पुरा लोकांक निस्साय करून सोडता हे स्थितीत अशी स्थितीत हाण दवरता आमकां की आम कसले करचे ना आमी एकदम पूर्ण प्रमाण ते गॅम्बलर म्हणके तो पहिला आम जिंकयता नंतर एक क्षणात पूरा आमगेल कसं आमी कमयल पे ते पुरा काण सोडता तशीची आमकां पूर्ण प्राप्त करच्याक मदत करता नंतर मृत्यू वेळारी पुरा जप्त करून सोडता नाल्यार जिवंत आशिल्ले तेन्ना बी जप्त करून सोडता हे कालाच प्रभाव शिल प्रभुपाद उदाहरण दिताची एक मांजर आणि एक इंदुर चुवा हा तर मांजर केन ते इंदुराक पकडता पळय तेन्ना सोडता बी ताका आनी ताका दिसता माउस रॅट ताका दिसता की अरे हांव सुटलो हांव फ्री जालो पण परत मांजर पकडता परत सोडता परत मांजर पकडता परत सोडता परत मांजर पकडता परत सोडता आणि लास्टला कसं करता मांजर परत पकडता आणि खाऊन सोडता तर तेच काल सगळ्यांक तशी करता काल फॅक्टर ताजेर एक हे भौतिकात आयल्यानंतर प्रत्येक व्यक्ती हे प्रकृतीचे 3 गुण आणि काल ताजे अधीन होऊन कार्य करतात आणि नंतर कर्म आता कर्म म्हणजे कसं आहे कर्म ते कार्य जे आम्ही 3 गुण आणि बांधून 3 गुणांना आम्ही बांधील असन आम्ही जे कार्य करताचे आणि ते काल al प्रभावात जे कार्य करतात ताका कर्म म्हणतात so it's an activity under the influence of 3 modes and with the time factor
कालात प्रभावानं आम्ही जे कार्य करतात 3 गुण बांधून बांधून भौतिक जगत बांधून दवरता ते जे कार्य मी करताचे ताका कर्म म्हणतात. ते कर्म तर कर्मा भितर कालाच प्रभाव बी आयले आणि गुणाच प्रभाव बी आयले. तर हे कर्माचे नियम प्रत्येक व्यक्तीक लागू असा. जे कोणी या भौतिक जगात जन्म घेतल्या आणि मनुष्य जन्म प्राप्त झाल्या तांका हे कर्म जो असा कर्माचे नियम असा ते लागू जातलेची. आणि कर्माचे पहिले नियम कसले, जे कार्य आम्ही करताची ताची आमका प्रक्रिया ताची रिएक्शन आमका मेळटलीची. लॉ ऑफ कर्मा, एव्हरी ऍक्शन हॅज अ इक्वल ऑपोजिट रिएक्शन. हे ह्या भौतिक जगाचे कर्माचे नियम. हांव कसले कार्य केले असले माग ते कार्याचे प्रतिक्रिया प्राप्त जातलेची. नियम म्हळ्यार कसले, ते नियम तुम्ही कसले तुम्ही ताजेर विश्वास दवरा विश्वास दवर नाका ते नियम लागू जातलेचे. गव्हर्नमेंटल रूल कसले, इंडियात लेफ्ट हँड ड्राईव्ह, रस्त्याच्या लेफ्ट साइडान तुम्ही ड्राईव्ह करचे. अमेरिकेत राईट हँड ड्राईव्ह. पण तुम्ही अमेरिकेत गेले सांगले की नाही नाही हांव इंडियात लेफ्ट हँड ड्राईव्ह असता, आय विल ड्राईव्ह ऑन द लेफ्ट ओनली. नो, तुम पोलीस पकडतेलीच. So every action has an equal opposite reaction. कालाचे पहिले नियम. दुसरे नियम कसले कालाचे नियम, सॉरी कर्माचे नियम, की आम्ही कसं उलयताचे, आम्ही कसं विचार करताचे आणि आम्ही कसं कार्य करताची ताची जबाबदारी आमगेली. वी आर रेस्पॉन्सिबल. आम्ही जिम्मेदार असतात. कसं विचार, कसले कार्य आणि कसले आम्ही उलयताचे. प्रत्येक गोष्टीचे आम्ही जिम्मेदार. ते दुसरे नियम. आणि ताजी काहीतरी तिसरा नियम कसले, की हे दोन आम कळले रे ताजी जे काय परिणाम असता ते परिणाम आमका जाणीव जावका. एक पटी जाणीव झाले आमगे परिणाम कसला असा तेन्ना आमका कळटले की वाय बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल, और इज इट दॅट ओनली टू गुड पीपल, और आर दे गुड पीपल और नॉट. ते खरोखर सभ्य व्यक्ती ज्यांचे तांगेल जीवनाचे वाईट घडता, की खरोखर ते वाईट लोक, बरे की वाईट लोक, ते कोण ते हे की आमकां ज्ञान जाताची ज्ञान आमकां प्राप्त जाता तेन्ना आमकां कळटले. आणि त्यांना आम्ही स्वतः निरीक्षण केलं आमकां कळटले की हांव खरोखर बरो व्यक्ती की हांव खरोखर वाईट व्यक्ती. इज इट की बरे व्यक्तीक वाईट घडता की वाईट व्यक्तीक वाईट घडता. हे कर्माचे नियम कळ की आमकां पूर्ण स्पष्ट जाता. आता कर्माचे नियमाचे अर्थ कसले कसले विचार करसारखी गोष्ट कसं कसं असतं. एक असा की आम्ही ते कार्य जे केले असा पहिलीच जन्मात ते कार्य सॉरी ते ताजे फळ आमकां ह्या जन्मात आमकां भोगतका पडता. ताका आमी प्रारब्ध म्हणटाचे. आणि आम्ही जे आता कार्य करताच ताजे फळ आमकां भविष्यात मेळटले. तर आता आमकां कसं प्राप्त जाल्यार ते आमकां पहिलीचे कार्याचे फळ आणि आता मी कार्य करतात ताका मुखार भविष्यात ताचे फळ मिळतात.
तर हे पहिले आमकां जाणून घेवची गरज आसा. दुसरे, आम्ही जे बरे कार्य करताचे ताका पुण्य कार्य म्हणटाचे. कोणाक तरी आमी कोणाक मदत केली, कोणाले फायनान्स, कोणाक आर्थिक सहाय्य केले आमी, कोणाक कसले आमी हाण दिले, कोणा बद्दल बरे विचार केले, कोणाक बरे खावच्याक दिले, हे पूर्ण जे आसा हे पुण्य कार्य आसा. आणि पाप कार्य मग कसले की कोणाले वाईट केले, कोणाले नष्ट केल्या कसले संपत्ती, कोणाबद्दल वाईट विचार केल्या, कोणाक कसलेची गरज आशिल्ली तेन्ना आमी तांकां मदत केली ना, तर हे ओटू कार्य जे आसा हे पाप कार्य. आणि आम्ही या इस्कॉन संस्थातून आमकां सांगले 4 नियम पालन करता. मांसाहार खावच्या ना, मांस खावच्या ना, जुगार खेळच्या ना, नंतर मद्यपान करच्या ना, दारू बिरू पिवच्या ना, आणि नंतर इल्सिट सेक्स, परस्त्री संबंध दवरच्या ना. ताज्यान आमगे जे पुण्य जे फळ आसा ते नष्ट जाता आमगेले. आमी केन्ना मांस खाताची वी डिस्ट्रॉय व्हॉट इज कॉल्ड एज मर्सी. कृपा आमगेले हृदयात आसा ते नष्ट जाता. when we have illicit sex, आमगेले क्लेनलीनेस, आमगेले स्वच्छता, आमगेले हृदयात स्वच्छता हे नष्ट जाता. आणि केन्ना आमी जुगार करताची आमगेले ते ट्रुथफुलनेस, खरे उलयचे ते आमगेले नष्ट जाता. आणि आमी केन्ना मद्यपान करताचे वी डिस्ट्रॉय ऑस्टरिटी, आमगेले तपस्याची जी प्रवृत्ती आसा ते नष्ट जाता. तर पाप कार्य आमी जे करताचे सिनफूल एक्टिविटीज, पिलर्स ऑफ सिनफूल एक्टिविटीज म्हणटा ते आमगेले ते पाप कार्याचे खांब, फाउंडेशन. तर पाप कार्य, तर हे पाप कार्य, पुण्य पुण्य कार्य, पाप पाप कार्य. आणि अशें सांगल्या की आमकां हे भौतिक शरीर प्राप्त जाल्या ताचे अर्थ अशें न्ही की आम कसो जावं ते करचे शकता ना. आमकां जे काय आमी करताचे ताजी खातीर आमकां पूर्ण प्रमाणे आमकां ज्ञान प्राप्त करता. जसे की मुंबईत कोण नवीन आयलो गांवच्यान आणि तो ट्रेनात प्रवास करच्याक स्टेशनार पावला समजा, आणि ताण पळयलें की पुरा ट्रेन गर्दी खूप आसा, लोक भायर लटकून वताचे, पण एक कंपार्टमेंटात कोण व्यक्ती लटकतना दिसना ताका आणि खाली दिसता. तो खाली दिसता म्हणून तो भितर घुसता. अरे वा, हे कंपार्टमेंट खाली आसा. आणि तेन तो त्या कंपार्टमेंटात गेले नंतर टीसी पकडता ताका. टीसी म्हणटा तिकेट. तो तागेलो ऑर्डिनरी तिकेट दाखयता, म्हणे हे ऑर्डिनरी हे फर्स्ट क्लास तिकेट आहे, फर्स्ट क्लास तिकेट दाखय म्हाका, हे फर्स्ट क्लास कंपार्टमेंट आहे. ओ म्हाका भूत नाशिल्ले फर्स्ट क्लास अशें ना म्हणून. हांव अशी ते खाली अशें दिसले आणि हांव ताजेर घुसलो. तर टीसी कसलो म्हणटलो ताका, यू हॅव टू फायंड आउट. तू पयल हे तपासून घे की फर्स्ट क्लास आसा की सेकंड क्लास आसा की खंयची क्लास आसा. ते पुरा तुवें पयल म्हायती काडून घेवपाक आशिल्लें, तपासून घेवपाक आशिल्लें. ताजे नंतर तू कडेन नंतर तू ठरय कसले क्लासीस तुका फर्स्ट क्लास सेकंड क्लास.
पण तू ते माहिती काढील ना आणि आता तू हातून घुसला तर तू दंड देवकच पडतले, तू दंड मेळकाच. तशीची आम्ही अशी म्हणच्या ना आमकां की अरे म्हाका भूत नाशिले अशी कर्माचे अशी नियम असं म्हणून नाला अशी कर नाशिले ना. तुम्ही टेरेसा वयर राबून कट्ट्यार राबून तुम्ही जंप केल्यार उडी मारल्यार तुम्ही सकल पडतलेच. ते नियम असा. तुम्ही अशी सांग इच्छा जाय ना तुमका की अरे म्हाका भूत नाशिला हांव सकल पडतले म्हणून ना, सकल पडतलेच तुम्ही. तर दिस व्हेरी इम्पॉर्टंट, खूप महत्वाचे. आणि अनेक गोष्टी हे कोणाक मनुष्य जन्माक मात्र लागू असे कर्म नियम. प्राण्यांक ना. प्राण्याला एक अवधी उरता, तितले अवधी जाल्यानंतर तागेले वय जाल्यानंतर दुसरी युनिट वतो. पण मनुष्य शरीर ना, मनुष्य शरीरात मात्र हे कर्माचे लागू जातात. आणि नंतर देर इज कॉल्ड एज ताबडतोब त्याची प्रतिक्रिया आणि थोड्या वेळानंतर प्रतिक्रिया. मग कसले कार्य केल्यार तुमका काय काय असल गोष्टी उरतल, असल कार्य उरतल की ज्याचे ताबडतोब तुमका त्याचे फळ प्राप्त जातं. आणि असल कार्य केना केले की त्याचे फळ थोड्या वेळानंतर प्राप्त जातं. ताका म्हणतात इन्स्टंट आणि डिलेड कर्म. हांव कोणाक लाफा मारले पॉलर तर आय मे गेट अ सडन रिएक्शन, परत मग कोण तो मार. पण एक अशी उरतल की आज हांवें कसले खाल्ले भायरचे, गरम गरम समोसा ह्या पावसात मुंबईत पाऊस पडते असा. तर हांव गरम गरम समोसा रस्त्यार खाल्ले. ताजी रिएक्शन ताबडतोब मेळना, ताजी रिएक्शन दुसरे दिवस मेळटले. लूज मोशन्स, डिसेंट्री, पोट दुखचे, फूड पॉइझनिंग असू शकता. तर रिएक्शन आणि ऍक्शन केन्ना केन्ना ताबडतोब मेळटा, केन्ना केन्ना थोड्या वेळानंतर मेळटा. राईट. आणि दुसरी मग कसं झालं, तिसरी पाचवी मग कसं झालं, एक वैयक्तिक रीतीनं कोणाक प्रतिक्रिया मेळटा किंवा एक सामूहिक हातूंत बी प्रतिक्रिया कोणाक मेळची शकता. वैयक्तिक हातूंत प्रतिक्रिया खूप उदाहरण असायचे तातूंत. एक शास्त्राचे उदाहरण मारी आम्ही जे डिलेड रिएक्शन म्हणले पळय, तर धृतराष्ट्र जीवनात तशेंच. धृतराष्ट्र 50 जन्मा पहिला ताणे अशी निस्साय जे प्राणीले 100 निस्साय प्राण्याले ताणे हत्या केली आणि तांगेले दोळे काण सोडिले. केन कृष्णाक प्रश्न विचारतात धृतराष्ट्र की म्हाका त्रास कशाला भोग का पडले या जन्मात. सांगले की 50 जन्मा पहिला अशी तू केल्ले. तर धृतराष्ट्र म्हणता की 50 जन्मा पहिला केलं त्या टायमार म्हाका तू दिव कशेले दंड, आत कसले मेळ्ळे म्हाका दंड. तर म्हणले की तुका प्रत्येक जन्मात 2-2 पुत्र प्राप्त करचे तरीका तुका पुण्य कार्य करक पडले. तेन्ना तुका 50 जन्मानंतर 100 पुत्र प्राप्त करचे ताजे तुका फळ प्राप्त झाले. ताजे तरीका 50वा जन्म 51 जन्मात तू कुरुड जालो आणि तुगेले 100 पुत्र झाले आणि तुका ते पुत्र तांगेल मृत्यू तुगेल मुखारच तांगेल मृत्यू पळोवका पडले तुका. इट वॉज लायक अ डिलेड
कार्मिक रिॲक्शन. आम्ही कसं विचार करत आम्ही फक्त ह्या जन्माच मात्र आम्ही बळी त्याची. ह्या जन्मात कोणी कसं केलंय ताजेवर ओ पाप कुरड अरे 100 चेरडू आणि पुरा मेले तागेल मुकारेची. पण कृष्ण म्हणतात की 50 जन्मा पहिला तू अशी कार्य केले त्याची ते फळ प्राप्त करच्या त्याची प्रतिक्रिया तुका आता ह्या जन्मात तुका करक पडलं 50 जन्मानंतर. ताक म्हणतात डिलेड करणं. गावात पहिली काळाक अशी होडो ड्रम दवरते ड्रम. अरे आज पीक तांदळाचे फसल पीक आईल की मेळली की त्यांनी काय करतात ड्रमात घालत आशिल्ले आणि ड्रमात अजून हळूहळू ते तांदूळ जून झालं की ते एक एक महिन्यानंतर जुनी जाती होते. ताका सेलो म्हणतात सिलो होडो ड्रम तर तातूंत घाण सोडत आशिल्ले आणि सकल नळ उरत आशिल्ले. नळांतल्यान तांकां ते तांदूळ कितलो तितले मेळटा काडचे मेळटा. तर एक वर्सात बरे पीक आयले तांदळाचे ते घाल्ले. दुसरी वर्स इतली बरे पीक नाशिल्ले कीड खूप आशिल्ली तातूंत ते बी घाल्ले. तिसरी वर्सात आनी बरे नाशिल्ले तर ते बी घाल्ले. नंतर चौथ्या वर्सात आणि बरे चांगले बरे पीक मेळले ते घाल्ले. तर व्यक्ती सकलच्यान वयरच्यान तो बरे पीक घालता तांदळाचे पण सकलच्यान तो नळ खोलता असताना ताका कीड पडेल तसे तांदूळ ताका मेळटा. तर भायरची व्यक्ती विचार करता रे तो तर वयल्यान बरे तांदूळ घालता पण सकलच्यान भायर येता कीड लागील तांदूळ. पण ताका हें गुंतना की 1 वर्स 2 वर्सां पहिला ते कीड लागील तांदूळ ताणे ते ड्रमात घालिले. ते कीड लागील तांदूळ आता ते काडता ताचे ते मेळटा. पण लोकांक दृश्टिकोन दिसता तो बरे तांदूळ वयल्यान घालता पण किड्याचे तांदूळ तो भायर काडता. पण ताका ते किड्या तांदूळ स्वीकार करचो पडटा ताणे घाल्ल्या. ताणे किड्या तांदूळ वयल्यान घाल्ल्या. त्या तरीक केन्ना काडता नळांतल्यान सकलच्यान ताका ते किड्याचे तांदूळ मेळटले. तर ह्या उदाहरणान आमकां कळटा की आम्ही जे कार्य पहिली जन्मात ताची पहिली जन्मात जे कार्य केल्ले आशिल्ले ताची फळ आमकां ह्या जन्मात प्राप्त जाले उरतले अशें आमी स्वीकार करप. तर ताच्यान आमकां कळटा की एम आय अ गुड पर्सन ऑर एम आय अ बॅड पर्सन. पळय ह्या जन्मात हांव बरो उरतलो पण पहिली जन्मात हांव कसले वायट केल्ले उरतले आणि ते वायट केले ताजे खातीर ते वायट कार्याची ताची प्रतिक्रिया आत्ता म्हाका जाता. आता बरो उरतलो पण ताची प्रतिक्रिया म्हाका आतां मेळटा. ताजे खातीर लोकाल दृश्टींत आनी मेगेल दृश्टींत अशी विचार येता की अरे हांव तर बरो का आसा हांव तो बरो मनीस पण हांव ह्या सारकें कार्य ह्या जन्मात केलें ना पण म्हाका कसला भोग का पडता. पण मित्रा तू पहिली जन्मात ताची पहिली जन्मात कळलं तू कार्य केले उरतले वायट ताची फळ तुका आतां मेळटा. त्या टायमार तू तांदूळ किडी लागील तांदूळ घाल्ले ते किडी लागील तांदूळ तू आतां काडता भायर. आतां तुझे कार्य करता ताची जे आसा बरे फळ तुका नंतर मेळटले पण पयलींचे कार्य केले आसत ताची किडी पडील तांदूळ ताची तुका भोग का पडटले तुका स्वीकार करका पडटले. तर हे एक उदाहरण. आणि सामूहिक कर्म मग कसले की भगवंत अशी रचना करताची की एकपटी जे लोकांनी कसं कार्य केलं त्याची प्रकारचे कार्य त्या कुठलं एकाकडे हाण दवरता आणि एकाकडे हाण नंतर ताजी एक प्रतिक्रिया जाता. जसे की ते ट्विन टॉवर तांतूंत 2 बिल्डिंग उडून चडले फाटकन
लोक म्हणारे कशी झालं असे तसे देव आसकी ना अस्तित्वात हे ना ते ना. पण शास्त्र सांगता की सामूहिक कर्मा त्याची प्रतिक्रिया रिॲक्शन एकत्र लोकांक हाडल्यानंतर हे क्रिया जाता. जसे की एक उदाहरण आशिल्ले की 4 लोक एककणी आशिल्ले एक झोपडीत आणि तांकां एक भविष्यवाणी जाता की तुमगेलपैकी एक जो आसा तो पापी आसा आणि त्या पापीक वयरची वीज लायटनिंग येवन त्या पापीक नष्ट करतलो तो अशें म्हण. तर प्रत्येकाक दिसता की कोण पापी उरतलो आमगेल मदीं. तर एकेकाक भायर ध्यान दिता. एकल्याक एक भायर वता तर काही जायना. तो परत येता म्हणटा की हांव तरी पापी ना. दुसरो वता तो परत येता म्हळ्यार हांव बी पापी ना. म्हळ्यार ते झोपडपट्टीत कांय जायना. वीज झोपडी वयर येना. तिसरी वता अरे म्हणटा तो बी वचून परत येता म्हणटा बरे म्हाका बी काय जाल्ला म्हण हांव बी पापी ना. चवथो वता तो बी येता म्हणटा अरे हांव बी पापी ना. तो उठलो विचार पापी कोण आणतो कडेला कडे पळयताची त्याची घरात एक गरीब वृद्ध बायल मनीस बशिल्लो आशिल्लो. म्हणटा ही पापी उरतली पळय ही पापी उरतली. तर म्हणटा तिका भायर काडा ती उरतली आणि ती भायर काडता तांणी. आणि ती बायल मनीस भायर गेल्या नंतर एक वीज येता आणि त्या झोपडपट्टीक वयर पडतानी आग लागता. ती बायल मनीस थंय आशिल्ली ताचे खातीर चारय लोकांक काही जालें पण ते चारय लोक पापी आशिल्ले. पण ती केन्ना भायर आयली तर कलेक्टिव्ह कर्मा हे चारय लोकांक तांगेल कर्मा प्रमाणे ते चारय लोकांक ते विजेन तांगेल मृत्यू जावचे आशिल्ले. तर ते चारय लोक एकत्रित आशिल्ले वीज आयली जळले तांगेल मरण जालें. तर हाका म्हणटाचे कलेक्टिव्ह कर्मा. तो कलेक्टिव्ह कर्मा इज व्हेरी ऑल्सो समटायम्स इज सीन आउटसाइड. ताचे कितें केन्ना केन्ना भूकंप जाले लातूरचे हे ते तर आमी शास्त्रांद्वारा शास्त्र चक्षु शास्त्राद्वारा पळयल्यार आमकां कळटा की इट मे बी कलेक्टिव्ह कर्मा. नाजाल्यार भगवंताचे जे नियम आसले ते परफेक्ट आसता. तातूंत काही अशी चूक ना. आमगेल दृष्टिकोनात चूक आसा त्या खातीर आमकां त्रास जाता. त्या खातीर आमकां ताजे निर्णय निष्कर्श आमी दुसरे घेवपाचे. आमकां ताजे पूर्ण प्रमाणे ज्ञान ना ताजे खातीर. आणि नंतर अनेक गोष्टी लक्षात दवरच्यो. हे नियमात पुण्य कार्य केले आणि पाप कार्य केले ते दोन्ही कॅन्सल जायना. की आता हांव एक 4 पुण्य केले अरे ते कॅन्सल करचे खातीर सॉरी 4 पाप कार्य केले ते कॅन्सल करचे खातीर हांव 4 पुण्य केले तशी जायना. 100 चूहे खाके बिल्ली हज को चली गई. अरे 100 इंद्राला भक्षण करणं एक मांजर हज वता तर ताजी रिॲक्शन मेळची ना अशी ना. एखादे व्यक्ती 10 खून केले आणि नंतर मंदिरात आल्यान ब्रह्मचारी जालो आणि पोलीस आयले ताका पकडच्याक. पोलिसाक आणि तो प्रचार करचा लागला. प्रचार केल्यानंतर खूप लोकांक भक्तीत आयडले ताणें. पोलीस येतलो माय डियर सर तू हे कार्य केल्या हे खून केल्या तुवें 10 वर्सां पहिला. नाही सर आता हे
आता कितले चांगले बरे प्रचार करता इतलो का खाव प्रचार करता इतलो मेगल पळय ऐकताची यालो भक्ती ताता दैट्स ओके कम आपको इसका भुगतना पड़ेगा इसका दंड मिलना पड़ेगा आपको राइट ते भौतिक जगात बी हा हे कॅन्सल जायना तर कशी आध्यात्मिक जगात पुण्य कार्य केल्यारी ताजे किंवा पाप कार्य केल्यारे पाप कार्य कॅन्सल जातले पुण्य कार्याने ना पुण्य कार्याचे पुण्य तुमका फळ प्राप्त जातले पाप कार्याचे तुमका पाप कार्य पाप फळ प्राप्त जातले आणि दुसरी गोष्ट म्हळ्यार पुण्य कार्य आणि पाप कार्य दोन्ही आमकां लागू जाता तुम्ही कोणाला बरे केल्यारी तुम परत जन्म घेवका पडतले ते बऱ्यापणाचे फळ प्राप्त करचे ताजे खातीर आणि तुम्ही पाप कार्य केल्यारी ते पाप कार्य खातीर तू परत जन्म घेवका पडतले ते पाप कार्याचे फळ प्राप्त करच्या खातीर तर तुमकां जन्म घेवका पडतले पुण्य कार्य केले ताजे खातीर बी ताजे फळ प्राप्त करचे खातीर पाप कार्य केले बी ताजे फळ प्राप्त करणार तर हे दोन्ही जे आसा पुण्य कार्य आणि पाप कार्य हे दोन्ही आमकां लागू शकता बोथ आर बाइंडिंग टू अस बरे कार्य केलं बरे कार्याचे फळ प्राप्त करण्यासाठी वाईट कार्य केल्याने वाईट प्राप्त करणार तर प्रश्न येता की कसं करता आमकडे जे आम्ही वाईट कार्य करतात ताका विकर्म म्हणटाचे आणि बरे कार्य केले ताका कर्म म्हणटाचे आणि तातूंत मदींत कसलो आसा अकर्म अकर्म मारी असल कार्य की जे आमकां लागू जायना आणि ते कसले ते भगवंताले आणि भगवंता संबंधित जे काही आम्ही कार्य करताचे ताका अकर्म म्हणटाचे एक उदाहरण दितात की आता फॅन पंख चालू असेल तेन्ना फॅन बटन चालू केलं की फॅन चलता फॅन फिरतीर उरता केन्ना आमी अकर्म केलं की त्या फॅनचे बटन बंद केल्या आमी फॅनात बटन बंद केल्यानंतर हळूहळू तो फॅन जो आसा फिरतीर उरतलो फॅन तो राबता तशीच केन्ना आमी भक्तीत आयल्यानंतर भक्तीत आम्ही कार्य केले त्या टाइम कसले भक्तीत मारी भगवंताक प्रसन्न करचे खातीर जे काही कार्य मी करताचे वॉट एवर इट इज जत जशनाशी जत जोशी जत तपस्या असे कोणते तू कसं खात पळ तू कसं कार्य करत तू कसं तपस्या करत ते तू मेगेल सांगील प्रमाणे मेगेल प्रश्न केन करत पळ त्या टायमारी ताका अकर्म म्हणटाचे ते केन अकर्म उरता पळय तर अकर्म म्हणटा आमकां हे पुण्य किंवा पाप कार्याचे आमकां ताजी लागू जायना पण आमकूच तो फॅन केन बंद जातले बटन बंद केल्या पण बटन बंद केलं की फॅन ताबडतोब बंद जायना हळूहळू बंद जातले भक्ती भावनात लागल्या आमगेले ते पुण्य कर्म पाप कर्म ताजे फळ जो आसा हळूहळू पयलींचे जे पाप कर्म पुण्य कर्माचे फळ आमकां मेळटलेच मेळटलेच पण एक भक्त कसं विचार करता ततेनुकंपम सुषमीक्षमानो भुंजान एवात्म कृतम विभागम विधवाग पूर्वे विदधा नमस्ते जीवेते मुक्त पदे भक्त कसं विचार करता की कसले एक त्रास झाला जीवनात why bad things happen to good people जीवनात कसं त्रास झाला रे ब्रह्माजी प्रार्थना आहे जीवनात त्रास झाला तो भक्त कसं करता प्रार्थना करता भगवंत थँक्यू मग इतली पाप कार्याचे फळ मागत प्राप्त जावक आशिल्ले मेगेल कार्याप्रमाणे पण तुम्ही कसं केलं म्हाका इतले दिल्या म्हाका ताचे रिॲक्शन ताची प्रतिक्रिया म्हण इतले म्हाका तुवें
फळ दिल्या. मेगेल कार्याप्रमाणे पहिले जे हांव केल्लें उरतलें पाप कार्य म्हाका इतली मेळ्ळें कशें पापाची फळ भोगत का पड कशें. पण तुम्ही इतली धाकलीशी टोकन दिलें टोकन. मेगेल पाप कार्या हिसाबान मेगेल पायाचे एक्सिडेंट जावपाक पाय वचचे आशिल्ले. पण तुमगेल कृपेन म्हाका एक थोडशी जरा एक खरोज आयले बस इतलें आनी कांय ना. मेगेल एक बोटाक थोडशें रगत आयलें बस. ततेनु अमुक अनुकंपा सुषुमिक्षमाणो भुजान्म एवात्म कृतं विभागम. थैंक यू कृतज्ञ ऋतवार बपूर दीर्घ तथा नमस्ते ऋत वाक बपू. हाँ अगर हृदयान बाय माय वाचा बपू बाय माय बॉडी तथा नमस्ते. आणि तो व्यक्ती कोण आसा जिवेतीर मुक्त पदे सदाय. तो व्यक्ती लायक आसा भगवतां वचन. तर why bad things happen to good people? It's not like that. Bad things happen to bad people only. And good things happen to good people. But good things can happen to bad person because पहिलीच तरी कार्य बरे केला म्हणटा तरी एक वाईट असभ्य व्यक्तीक बरे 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 गोष्टी प्राप्त जावच्या शक्य आसा पाव आसा आमगेल दृष्टिकोनात. आणि एक दिशाक बरे सभ्य व्यक्ती बरो मनीस ताका खूप खूप त्रास खूप वेदना खूप परिश्रम ह्या उठून जातीर आसा. कसल्याक ताणें पयलींची कसले तरी पाप कार्य केल्या ताजी फळ तो भोगतीर आसा. आणि भक्त इज मात्र स्पर्शस्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदा आगम आपयन नित्य ताम स्थितिक्षस्व भारत. तो कसं करता तितिक्ष्व. कसले त्रास जाल्यार कसले बरे असले बरे जाल्यार बी तो भगवंताक प्रार्थना आणि कृतज्ञ जाता. आणि वाईट जाल्यार तो अशी विचार करता अरे ते मेगेल पयलींचे पाप कार्य आसा ताचे फळ मेळटा म्हाका बस एक कॅन्सल जालें मेगेलांतल्यान. मेगेल रेकॉर्ड ऑन वन बॅड ऍक्टिव्हिटी टिक्ड ऑफ. राईट. तर हे जे कर्माचे नियम खूप असा कॉम्प्लिकेटेड आसा खूप. पण एक भक्ता कसं विचार करचे कारण ताणे हे हांव टू विचार करचे ना मेगेल कर्म कितले आसा मेगेल वायट कर्म कितले केले उरतले कसले केले उरतले. भक्त कसं करता आत्ता बटन प्रेस करता फॅनाच बटन प्रेस करता आणि बटन प्रेस करून कसं करता भगवंताले सेवेत भगवंताल भक्ताल सेवेत जो कसं कार्य करता ते भगवंताल संबंधित कार्य करतात. जे कोण खातात कसं खातात भगवंताक अर्पण करून खातात. जे कार्य करता भगवंताक अर्पण करून करता. माम अनुस्मर युद्धच्या कृष्णान भगवद्गीता अर्जुना सांगले तू युद्ध कर पण माग स्मरण कर तू युद्ध कर. ते अकर्म जातात आणि ते भक्ती जातात. तर एक भक्त त्याप्रमाणे तो आमगेल जीवन जगता. बटन प्रेस केलाय फॅनाचे बटन प्रेस केलं की हळूहळू हळूहळू फॅन राबतले. ते केन राबतले ते माग गुतना पण भगवंताक गुत आसा. आणि आमकां ते विश्वास आसा की भगवंत गुत आसा भगवंत पळोवन घेता. आणि हे केन्ना आमकां ज्ञान प्राप्त जाता पळय तेन्ना तो शांत जाता विचलित जायना. भोक्ताराम यज्ञ तपसाम सर्वलोक महेश्वर सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांतिम गच्छति. तो व्यक्तिगत भोक्ताराम यज्ञ तपसाम तोची भोगता भगवंत यज्ञ तपसाम
यज्ञ चे फळ तोच प्राप्त करते. तपसा तोची देह तपस्याचे फळ ताकाच सर्व लोक महेश्वरम या सृष्टीचे ईश्वर सूर्यदम सर्वभूतान सगळ्या तो मित्र सुरीत वेलविशर. तर तो वेलविशर असताना कृष्णा वेलविशर. वाय विल ऍक्ट सेपरेटली फॉर एनीवन? हो वाईट हो बरोची हाका त्रास दिता हाका त्रास दिना तो अशी भेदभाव करना करचे ना. तो कसं लागतं तांगेल कत्रिक कृष्णा कत्रिक वी आर ऑल इज पार्ट्स अँड पार्सल्स. समूहम सर्वभूतेषु नमे द्वेष्टी स्थिनो प्रिय. हा कोणाप्रती द्वेष करणार. समूहम सर्वभूतेषु ममय वंश जीव लोक जीव सनातन. हेवटू मेगेलीची जीव मेगेलीची वंश असायची. भेदभाव तो करना कृष्ण पण कसं कर का आमगेल कार्यप्रमाणे आमका ते फळ प्राप्त होते. सो bad things happen to bad people only, but not of this life or some activity of the past life. Hare Krishna. Sorry for going over time. Hare Bol. हरे कृष्ण प्रभू. प्रति ब्लिसफुल पूरा भारी अंडरस्टँडिंग दाल नमका अंडरस्टँड दाल म्हणलेक पूरा जनक आणि क्वेश्चन असले निम्गे या. हरे कृष्ण. भक्ती क्वेश्चन येतल प्रभू आजी. हरे कृष्ण. माइक ओपन करते राइट दिलेला असा. प्रभू म्हाका एक क्वेश्चन आशिल्लें. रिसेंटली एक मेसेज आयला की आमगेले बहरीनाचे यात्राचे चाललो म्हळ्यार कॉलेज गोईंग चाललो. सो स्विमींग गेलेलो ही ड्राउंड सीन तो. सो ते कशी ते तशी म्हणून आनी इवन बांगलादेशाचो टेम्पल अभिषेक हे जालो प्रभू. ते कशी म्हणून म्हाका अर्थ जायना. ते कशी अप्लाय जाता सांग तूं. म्युटार आसात प्रभू तुम्ही. सॉरी तेच सांगले की आम्ही फक्त ह्या क्षणाच मात्र आम्ही पळयताच नाही कसलं घडले कसलं ना म्हणून. कलेक्टिव्ह कर्मा पयलींचे कसले कर्म उरतले ताज्यान कसले घटना घडली उरतले अशें तशें. पण ताजे अर्थ अशी नाही की आम्ही फक्त गप्प बसचे आणि काही करचे ना अशी नाही. आमगेर आतां क्षमता आसा ते इस्कॉनात जाले ते जाले. आम्ही अशी सांगनाच की ओपनली हा कर्माचे झाले नाही. ऍज अ मॅटर ऑफ रेस्पॉन्सिबिलिटी आमगेली जबाबदारी बी हे बी आसा की आम्ही आमगेल क्षमतेप्रमाणे मदत करचे जाल्यार आम्ही मदत करची. जशी कोणाक कोण शीक पडला तर ताका सांगचे न्ही की अरे तुगे कर्माच्यान तू शीक पडला भोग तू कर्म तुगेले फळ नाही. ते तागेल कत्रीक पण मेगेल कसं कर्तव्य. मेगेल कर्तव्य असं की तो शीक पडला हांव कसं ताका कितें मदत करू हे मेगेल कर्तव्य जाता तागेल प्रती. तशीच आम्ही केन्ना भायरची दृष्टिकोनात आमी पळयताचे कोण आतां स्विमींग गेलो तागेले मृत्यू जाले हे जाले. आता आम्ही ते फक्त दृश्य पळयले दृश्य. पण अशें उरता की तागेले पयलींचे कर्मा प्रमाणे हे शरीर त्या टायमार सोडक आशिल्लें आनी अशी सोडका पडले ताका शरिराक. हे शक्य आसा ते आमकां गुतना. पण कर्माच्या नियमाप्रमाणे आमकां अशी ज्ञान प्राप्त जाता की ह्या कर्माप्रमाणे आसा. कर्माचे फळ ताका प्राप्त जाल्या. पण हांव एक व्यक्ती जिम्मेदार जबाबदारी व्यक्ती आसून मेगेल कार्य कसं आसा. मेगेल कार्य कशी की तागेले ते परिवार आसल्यार तो मेगेल परिवार एकदम मग
तागेल गुत्र असल्यारी तर हांव कशी मदत करूं ताका, हांव कशी ताका सहायता करूं, सहाय कशी करूं ताका, तर ते मेगेल कर्तव्य जाता. सो आणि दुसरी गोष्ट मेगेल जिवनात कशें जाल्यार की हांव अशें समजूच की हे मेगेल पयलींच पाप कार्या निमित्त म्हाका कशी जाल उरतलें, नाजाल्यार जावचें शक्य नाशिल्लें. रायट. तर मेगेल जिवनात जाल्यार आमी अशी विचार करचे, पण दुसऱ्या जिवनात जाल्यार आमी कसो विचार करचे की आमी कशें ताका मदत करची. तर कर्माचे नियम आसा ते एक व्यक्ती स्वता खातीर आमी ताजे खातीर विचार करचे आणि ते खरेच स्वाभाविक आसा आणि ते सत्य आसा. पण ते सत्य कशें आमी प्रकट करचे म्हळ्यार कोणाक त्रास जाल्यार तांकां ते सत्य सांगचे न्ही की अरे तुका अशें त्रास जाले ताजे न्ही न्ही आमगूच ना. केन्ना कोणाक कसल्याक त्रास जाता, केन्ना केन्ना कोणाक तर आमकां कसलें शिक्षाक मेळटा तातूंतल्यान की कसले केल्यार कसो जाता, कोणे कसले कार्य केल्यार कसली ताजी प्रतिक्रिया जाता, ते शिक्षकाचे आमकां तांच्यान शिक्षा बी मेळटा आणि आमकां एक संधी बी मेळटा कोणाले मदत करच्या खातीर. तर आमी त्या दृश्टीन आमी पळयल्यार इट्स एन ऑपॉर्च्युनिटी फॉर अस टू सर्व अदर्स. तर आमी त्या दृश्टीन तशें विचार करचे. इस्कॉन बांगलादेशात जे चाले, येस वी आर प्रेइंग फॉर देम, वी जस्ट आर हर्ट, वायट दिसता हेवटें जालें, तर ताजेर आमी कसं करचें. वी शुड फायट फॉर इट. एक्सटर्नली वी शुड फायट, वी डू एवरीथिंग व्हॉट इज नेसेसरी. कसं गरज आसा ते आमी करे. पण आमकां हे बी तसं शास्त्राद्वारे की जसं जाल उरतले इज बिकॉज ऑफ सम karma which I don't know and I did not know and I am not Krishna to know. Only Krishna knows. Krishnak मात्र कसं मागूत ना ते, मागूत ना त्याच्या जीवनात पहिलीच कसं कसं कार्य द्यायला लागतं. येस ओनली व्हॉट आय कॅन डू, म्हाका संधी मेळटा ताका मदत करचे. लेट मी हेल्प द पर्सन इन वॉट एवर वे, बाय प्रीचिंग, by influencing, by just trying to help personally, financially, medically. This is what I am saying. Okay, Prabhu, thank you so much, Prabhu. Question ayla Prabhu yeka. Prabhuji, makke question asa nimgu vitve. Sorry. Yes. Chat Yes. box isvalla already. Okay, nimge Mataji. Ha, okay, sorry. Sorry interrupt केलेला का माताजी. हा प्रभूजी ते म्हाका एक क्वेश्चन कसं आशिल्लें की म्हण सांगल्यार आमगे लागता ह्या जन्मात आमकां कश्ट येता नव्हे ते आमी लेखून आमगे प्रारब्ध कर्माच्या ना म्हणगे न्हू, पण ते टॉलरेट करचे कशे आमी ते पण ते आमकां येता आशिल्ले कश्ट आमी टॉलरेट करचे कशे म्हणून. Do the best what you can and leave the rest to Krishna. केन्ना कसं आमकां त्रास जाल्यार ताजे खातीर कसल गरज आसता ते आमी करचे. समजा म्हाका कसले एक आजारपण जाले, डिजीज, so I do the needful. I go to the doctor, get the regular medicines done, take the regular medicine needed, take proper treatment. ते पुरा करचे आमी, आमगेल हातात जे काय आमगेल क्षमता आसा ते करचे. We do the best and then afterwards leave the rest to Krishna. Krishna, ते तुगेल्यार आसा. You decide what is to be done. Right? आणि तशें केल्यार then what happens is that we also come to tolerate the situations. ते टॉलरेट कशें जाता, आमकां पूर्ण ज्ञान आसल्यार मात्र आमकां टॉलरेट करचें जाता ते सिच्युएशन. अशी आर्टिफिशियली टॉलरेट करचें ना. वी हैव टू अंडरस्टँड की ओके येस म्हाका हे त्रास जाता, हा ओके ह्या त्रास जाल्यार म्हाका कसं करपाक
हे कर का, ते कर का, ते कर का, आय वॉन्ट टू डू दिस, आय वॉन्ट टू डू दिस, आय वॉन्ट टू डू दिस, आय डू दिस, आय डू दिस, आय डू दॅट. ट्राय युअर बेस्ट. यु नो, एक म्हण असा, डू एव्हरीथिंग ऍज इफ, do things as if everything depends on you, but fully depend on Krishna for his mercy. म्हळ्यार तुमगेल हातात कसं असत ते करा, आणि अशी करा की अरे तुमगेलवरच पुरा निर्भर असतात, तुम्ही कसं करता ताजेवर निर्भर असत तुमगेल. पण भितरच्यानं रिमेंबर दॅट की कृष्णास मर्सी इज नीडेड. भगवंताल कृपा आमगेलवर उरू, अशी करून आमगेली एक प्रार्थना होत. अर्जुनान तशी केली नव्हे. अर्जुना कसं केलंय, ही फॉट एज इफ एव्हरीथिंग डिपेंड ऑन हिम. अशी युद्ध केले की अशी ना की कृष्णान ताका 11 वाद्यात दाखील न्ही, विश्वरूप दाखिले, आणि तातूं विश्वरूप भितर दुर्योधन, भीष्म, द्रोण, कर्ण उठू तांगेल तोंडात होताचे. तर अर्जुनाकूच आशिल्ले फायनल आउटकम, रिझल्ट कसला आसना. पण अर्जुना कसं केलंय, ही फॉट लाईक एज इफ एव्हरीथिंग डिपेंडेड ऑन हिम. की ताण युद्ध केलं जाल्यार युद्ध समाप्त जातलें अशी अर्जुनान त्या प्रमाणे ताणें युद्ध केलें. पण ताका हे बी खूत आशिल्लें की कृष्णाल कृपा बी म्हाका जावका. तर प्रत्यक्षात कृष्णाल कृपा ताका मेळटी तशें, पण एक्सटर्नली वॉज फायटिंग एज इफ एव्हरीथिंग डिपेंडेड ऑन हिम. तर आमकां केन्ना त्रास जाता पळय जिवनात, ते त्रासा खातीर ते कसले जावं ते कसली गरज आसा ते आमी करतीर उरचे. आणि हृदयापासून आम्ही भगवंताला कृपा खातीर आमी याचना करतीर उरचे. आणि ताजेर काय जाता, आमच्या जीवनात एक प्रमाणे पेशन्स, तितिक्षवका जागृत जाता. वी टॉलरेट द सिच्युएशन्स इन लाईफ. ते स्वाभाविकपणान येतले आमकां. When we try the best and then we leave the rest, then that aspect of tolerance comes. Otherwise, artificially tolerate करचे म्हळ्यार it is not possible. So we tolerate म्हळ्यार we understand. Yes. ताजेर उत्साह निश्चात धैर्यात म्हणले रूप गोस्वामी. So patience is needed, determination is there. उत्साह is there, उत्साह, निश्चात, धैर्य, धीरज, patience. Got it, Prabhuji. Thank you. Hare Krishna Prabhuji. Hare Krishna. Did I answer your question, Mataji? तुमगे प्रश्नाचे उत्तर, was I able to satisfy you? I got my answer, Prabhuji. Thank you for nice explanation. हरे कृष्ण प्रभूजी. आम्ही मेगेले डाऊट आम्ही अनोइंगली मस्त मिस्टेक्स करता असताची जाल्यार नोइंगली करचे जेव्हा अनोइंगली करच्याक सेम कर्म फल मेळटा. जेव्हा मस्त नोइंगली केल्यार ताजी कर्म, नोइंगली केल्यार ताजी कर्मा विल बी मोर रिएक्शन. अननोइंगली केल्यार ताजी कर्मा विल बी लेसर. दोन्ही बॅडच म्हळ्यार लाईक अनोइंगली केल्यार ताका. Yes. Knowingly, if you do something, then yes, you will get a reaction little more. आम्ही जप करच्या बसल्यार आमकां एक नियम आसा जप करता आसतना, टू कमिट सिनफुल एक्ट्स ऑन द स्ट्रेंथ ऑफ द होली नेम. अरे जप केले आणि आमकूच आसा जपाचे की हरे कृष्ण महामंत्र जप केल्यार ताजे कोटी कोटी पाप जे आम्ही केले ते पूर्ण भस्म जावन वता. तर व्यक्ती कसा करतलो, तो एक 100 पाप कार्य करतलो, नंतर एक जप माळ घेऊन बसतो, हरे कृष्ण आणि म्हणतात की ते पूर्ण भस्म जातले. नो, तो गुत असा की दिस इज गोइंग टू हॅपन. नोइंगली इफ यू परफॉर्म दॅट सिन विल बी मोर. काहीतरी तुमका जास्ती तुमका पनिशमेंट मिळते, दंड मिळते. जसे की एक धाकली चल्याक चेवडाक मिस्टेक केले,
हा कसं चूक केल्या रे तर काही कसं करता परत परत करणार का चूक करता कुठ इथलं कळणं पण त्याची व्यक्ती वय ओढ झाल्यानंतर असल चूक केल्या रे त्या गुतून चूक केल्या रे ही कॅन बी पुट बिहाइंड बार्स ही कॅन बी इन जेल तो knowingly unknowingly both are equally bad but then unknowingly में थोड़ा तो कभी कभी कंसेशन मिल सकता है कंसेशन मिल सकता है बट लेकिन कंसेशन मिलेगा हर बार वो नहीं जैसे की ट्रेन आता तुम्ही फर्स्ट क्लास कंपार्टमेंट पहिली टाइम गेला रे टीसी सांगच्या फाव असं तुमका बाबा देखो फिर से अभी ऐसा मत गलती करना जा उतरो उतरता परत फर्स्ट क्लास बच्चा ना तुम्ही ते चॉईस ते टीसी वर असत दुसरी मला टीसी दंड बी देऊ शकता बिकॉज अरे तू गुतना ते खरे असा पण तू फाइंड आउट कर का नाही माहिती कारण घेऊ कशी तुवे तपासून घेऊ फाइंड आउट कर कशी तुवे कसं फर्स्ट क्लास कसं आणि सेकंड क्लास कसं म्हणा तू भर आता पैसे दॅट इज ऑल्सो दर पण टीसी क पोट खात्री झाली की अरे अगं खरोखर गुतना ताका दया आयली टीसी कॅन लिव्ह हिम ऑल्सो सो बोथ नोईंगली दॅट्स वाय आम्ही कसं करताची एक प्रार्थना सांगतात दरवेळेने ऍज अ डिओटी ना त्यांना निश्चय पहिले बिफोर ही गोज टू स्लीप ही सेज अ प्रेयर knowingly unknowingly if I committed any offenses कोणाला प्रति अपराध केलंस तरी अज्ञात व ज्ञानात ज्ञान ये तो अज्ञान अगर मैंने किसी को दर्द दिया है कोणाला वाईट केलं तर कोणाला वाईट विचार केलंस तरी मग माफ करा So this is what is the prayer we always would like to chant. धन्यवाद प्रभूजी. प्रभूजी अनेक सांड डाऊट Yes. स्त्री जन्म ते लोवर बर्थ प्रभूजी तुम्ही सांगल्या धृतराष्ट्रानं पुण्यकर्म केलेलं तशें देखून ताका पुत्र प्राप्ती जाल्ल्या म्हणून जाल्यार Right. भगवद्गीते श्लोकान तू 9th चॅप्टर सांगिल्लें आसता स्त्रियो वैश्य आसता शूद्र त्या पियंती मामगती म्हळ्यार लोवर बर्थ म्हणून म्हळ्यार ते कशी प्रभूजी स्त्री जन्म लोवर बर्थ It's not lower birth. It's not lower birth. It is a स्त्री शूद्र they are the persons who need protection, who need more caring and attention. काल तांगेल शरीर त्या प्रमाणे असा so that particular शरीर needs more attention and more care. It is not lower birth. ब्राह्मण वैश्य क्षत्रिय आणि शूद्र Shudra is given protection by the other 3 classes of people. So when you say lower birth doesn't mean that you pounce upon them, you just completely trample them. No. तांगेल कार्य वेगळं असा तांगेल गरज बी असा शूद्राशिवाय बाकीचे 3 वर्ण शक्य ना जातले क्षत्रियाक बी एक शूद्र सेवाची गरज असा वैश्याक बी शूद्र सेवाची गरज असा आणि ब्राह्मणाक तशीच वैश्याक ब्राह्मणाला बी गरज असा मार्गदर्शन खातीर क्षत्रियाला बी गरज प्रोटेक्शन तशी क्षत्रियाक बी गरज असा ब्राह्मणाला मार्गदर्शन खातीर आणि वैश्याले टॅक्स तो दित पळय ताजें तागेलें राज्य चलता तर एवरीवन इज इन कॉपरेशन विथ ईच अदर राइट बट सम नीड मोर प्रोटेक्शन सम नीड लेस प्रोटेक्शन इन सम तर स्त्री वैश्य तथा शूद्रो ते कसले कृष्णान सांगले दे नीड मोर प्रोटेक्शन बट फ्रॉम द स्पिरिच्युअल पॉइंट ऑफ व्यू आध्यात्मिक दृष्टीन ऑल आर ऑन द सेम लेवल नाजाल्यार श्रीमद भागवतमात क्वीन कुंतील प्रार्थना इज बीन संग बाय पीपल ऑल अराउंड द वर्ल्ड क्वीन कुंती महाराणी Draupadi, they're all great personalities, great ladies. कुंतील प्रार्थना आम्ही म्हणतात सध्याची नमो पंकज नाभाय नमो पंकज मालिने आणि आम्ही विपत सत्संतो तत् जगत करू सो
तो कितली प्रार्थना आसा आमी ते ताजी उल्लेख करताची. तर आध्यात्मिक प्लॅटफॉर्मार स्त्री श्रेष्ठ पुरुष श्रेष्ठ ना आम्ही सेम प्लॅटफॉर्म. महत्वपूर्ण गोष्ट मानतो कळले वी नीड कॉपरेशन ऑफ इच. पुरुष आणि स्त्री लग्न केल्यानंतर इच वन हॅज इट्स ओन स्ट्रेंथ्स अँड विकनेसेस. पुरुष जे करचा शकता ते स्त्री करचा शकता. स्त्री कसं करचा शकता तर पुरुष करचा शकता. त्याच्या व्यतिरिक्त पुरुषाकडनं स्त्री कॉपरेशन जे आहे आणि स्त्रीकडनं पुरुषाला कॉपरेशन जे आहे. हे दोघांना एकमेकाला कॉपरेशन होते. दे बिकम पूरक. पूरक मीन्स दे कॉम्प्लिमेंट इच अदर. दे असिस्ट इच अदर. दॅट्स वाय दे आर फ्रेंड्स. तर एक वैवाहिक जीवनात गो आणि बायल, ब्राह्मण आणि बायल हे दोघ लोक दे आर इक्वल टू इच अदर. इक्वल म्हणजे नॉट इक्वल इन पोझिशन, इक्वल इन रेस्पेक्ट. Both need to be respected by others for what they contribute in your life. पुरुषाल जीवनात स्त्रीले जे असा ते तागेले योगदान असा आणि स्त्रियाल जीवनात पुरुषाल योगदान असा. ते दोन्ही एकमेकाक समजून घेवचे एकमेकांना आणि रेस्पेक्ट दॅट. तर त्या प्लॅटफॉर्मार दे आर इक्वल. पण स्त्रीक संरक्षणाची गरज असा. तिचं शरीर त्याप्रमाणे असं काहीतरी एक पुरुष तिका एक शारीरिक संरक्षण देतात. तशीच एक शूद्राक एक संरक्षणाची गरज असते. त्यातरी ब्राह्मण वैश्य ते शूद्राक संरक्षण देतात. तर त्या दृष्टीने दे आर ऑन डिफरंट लेवल्स बट देन दे नीड प्रोटेक्शन. बट अदरवाइज ऑन स्पिरिच्युअल प्लॅटफॉर्म दे आर सेम. भारी छंद कोण सांगले प्रभूजी. धन्यवाद धन्यवाद. तुम्ही सांगलो प्रभूजी धृतराष्ट्र पुण्य कर्म केलेले निमित्त पुत्र प्राप्ती झाले म्हणून तशी Right. मग त्या कोणाकोणाला नशिबात पुत्र प्राप्ती ना पण पुत्र प्राप्ती तरी बी खूप पुण्य कर्म करका पडतं तर पुत्र प्राप्ती जात. दोष होता कोणाक चेडू प्राप्त जाणे पितृदोष. आता पितृपक्ष चालू असतो असे सांगले की कोणाला पितृदोष असले री तांक चेडू जाण्याची. तर ह्या पितृ ऋण आमगेल पूर्वजक आम्ही फक्त तागेल स्मरण करचे तांक तर्पण दिवचे या पितृपक्षात. ते दिस अ सिम्पलेस्ट वे टू प्लीज देम अँड रिलीव्ह अवर सेल्स फ्रॉम ऑल द ऑब्स्टॅकल्स. आमगेल जीवनात जे आसा ते काढची संधी मेळटा. सिंपल ऍक्टिव्हिटी बट प्रॉफाउंड रिझल्ट. राईट. धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभुजी. प्रश्न आशिल्लो सराउंडिंग सांगतो आम केलोपटी दिसता वी आर प्रॉब्लेम्स आर कमिंग बॅक अँड बॅक. सो एका म्हाका एक प्रॉब्लेम्स आयल बट लागची पुरो पळयता दे आर काम. आमी सांगतना प्रॉब्लेम्स आयला ओ वय म्हणून म्हणटात बट हाऊ टू हँडल इट म्हणजे आमगेल पीस ऑफ माइंड ऑलमोस्ट ब्रेक जावन आसता. सो व्हॉट टू डू. नो माताजी देर आर सो मेनी फॅक्टर्स. त्याच म्हणले प्रॉब्लेम्स येता म्हणजे तर प्रॉब्लेम्स आर देअर बिकॉज ऑफ सम कर्मा मागशीचे आमगेल कर्म उरतले ऑर फॉर सम रिझन सम दोषास. तर ते आम्ही सोदून काढका पडतला आमकां की दोष कसलो आसा आमगे कसली समस्या आसा. आम्ही त्या शुद्ध भक्तार स्तरार आसला न्ही माताजी. शुद्ध भक्त स्तरारी आम्ही सगळे काय एक्सेप्ट करतले स्वीकार करते. पण आम्ही ह्या भौतिक जगात असून आम्ही विचलित जातीर उरल्या रे दर वेळा आणि आमकां आमगेल कार्य
आमी त्या भावना आम करचे जायना जाले वी बिकम डिसफंक्शनल आमी रेगुलर कार्य आम करचे जाना दैट मीन्स वी हैव टू थिंक अबाउट सीरियसली then you have to take support okay then astrological chart पळून astrology कसला असवे कसला दोष असवे कसला हे असवे Yes, Prabhuji. ते फाइंड आउट करचे जस्ट फॉर एग्जांपल आई एम स्टार्टिंग फ्रॉम बॉम्बे टू पुणे ओके तर बॉम्बे टू पुणे वत असताना ओके इफ आई नो दैट की वाशी गणित जरा थोडेसे बॉटलनेक असा तर हांव कसं करता हाउ आई विल टेक अ डी रूट आई विल टेक सम अदर रूट एंड गो राइट बिकॉज आई वॉन्ट टू रीच पुणे मग पुणे वच्चे आसा की नाही तर हांव दुसरो रूट घेतलो म्हाका कळले बाबा हांगा जरी एक्सिडेंट जाल्या हांव दुसरे कडेन वतलो but it's good na if I know accident zala man then I can go somewhere else na through somewhere rather than going through that road and then cribbing kare kabhi hoega accident kabhi niklega gaadi kabhi nikle main kabhi pahunchunga instead of getting frustrated you find out where is the other way to go so sometimes astrological charts can help you to find out ki baba is there any accident on the way from Bombay to Pune. Can I avoid that? Can I do something else? Or can I do this? Can I do that? It's like this. Hare Krishna, Prabhuji. हरे कृष्ण प्रभुजी. Yes. चॅट बॉक्स आहे कायला प्रभू हरे कृष्ण. अरे बोल. त्याची हांव एक निमून घेतला क्वेश्चन. हरे कृष्ण प्रभुजी. दंडवत प्रणाम. भारी चंद कोण सेशन्स केला. म्हाका एक क्वेश्चन म्हळ्यार आता आमी कसले का स्टाईल पडला आमी जाताक दाखोवच्या वताची तेन्ना तांणी पुरा पळो न्हू तुमगेले कुटुंब दोष म्हणून म्हणटाची हे आमी नमगू का की नजी म्हणून त्या एक कन्फ्युजन आसपाची कशी आमी नाही ते तुम्ही नमगू कशी you should accept it. You should accept it because that may be one aspect of your suffering. So you should try to, कैसा है कि, if my body is, if I'm not how fit na jalari, I will not be able to serve na. Supposing, mag chamkila mag त्रास जाता, mag chamkila mag थकणी जाता. मेगल वजन वाढल्या so what I should do I should go to the gym tone my muscles make my muscles very strong reduce my weight why I am doing all these things so that I can do better service right मेगल कार्य जे आसा हांव बरे प्रमाण करचे शकता हांव बरो असल्यार like if I am fit हांव fit असल्यार हांव डेंटिस्ट आसा I can work for 8 hours हांव म्हाका बरे रेस्ट मेळ्ळे असल्यार मेगेल स्वास्थ्य बरें असल्यार हांव आरामात 8 तास काम करशाक म्हाका शक्य जाता पण मेगेल म्हाका त्रास जाता जाल्यार म्हाका दम लागता जाल्यार आनी थोडेशे काम केल्यार न्हीद येता थकणी जाता तर मेगेल कार्य हांव व्यवस्थित करचे शकना न्ही So I want to find out what is the best way I can do these things nicely and efficiently. So for that, whatever I need to take support, I should take that. So astrology may be one thing, your personal thing may be one thing, so many aspects. तर कोणाशी सांगले की तुमच्या कुटुंबात दोष असा तर ते कुटुंब दोष कसं करता what should I do it तायते म्हणणे आम्ही शुद्ध भक्त नाची ते स्तरार नाम पण शुद्ध भक्त स्तरार गेल्यानंतर अडना कसले ज्याला चलता मेघ जीवनात माशी पण आम्ही ग्रस्ती असायची ग्रस्त जीवनात आमगे कार्य आमक कर का ताजे किती कसल गरज ते कर का आम्ही कोणाक सर्दी जुकाम ताप येते उरला तो डॉक्टरने वत की नाही हॉस्पिटलात and he gets it cured but hospital गेल्यानंतर भी त्यागल निवारण जाने लगे you have to think कि अरे कुछ तो रहेगा दूसरा कुछ है क्या so do it but don't depend only on that कि अरे astrology is only one thing उसको पे रहो उसके पीछे पड़ो अरे वही करेंगे वो जो नहीं
that's an indication ki what should I do. Okay, once that is done, thank you, carry forward, go ahead. आणि एक छान क्वेश्चन. Sorry, मग हे वास्तुदोष असता आणि नागदोष असता म्हणून जातकर सांगताची. इज इट Right. दॅट? yes, it will be there if it's the astrologer is a very genuine astrologer, and if he says, then it may be there also. And if it is Sanglari, what's the harm in doing it? प्रभुजी मात्र सॉरी प्रभुजी पुराजन समज सांगता म्हणून तशी कसाला ना प्रभुजी तशी आमगेलगर कड कसा म्हणताच म्हणारी मस्त जात पळोच्या वचू नाका लेट इट बी देवावले सोल सॉरी म्हण सांगताची. Yes, so that's why I'm saying नाही that आम्ही if the कशी एक जेन्युइन एस्ट्रोलॉजर असले एक इंडिकेशन, इट गिव्स एन इंडिकेशन कि बाबा ठीक है, ये करने से अगर हो रहा है आपका कुछ फर्क पड़ रहा है, तो देन यू टेक इट, थैंक द एस्ट्रोलॉजर एंड गो अहेड एंड कैरी ऑन विथ योर डिवोशन. तुम्ही भक्ती करती रहा तुम्ही ने. डोंट गेट स्टक टू, दैट्स आई सेड, डोंट गेट स्टक टू ओनली एस्ट्रोलॉजर जो बोला उठ बोले तो उठ का है, बैठ बोले तो बैठा नहीं. ओके, मेगल हे कार्यात मग थोडे अडचण आहे त्याची. लेट मी फाइंड आउट कि कुछ है क्या, कर दो. वो करने से आराम अपना ऑब्स्टेकल्स निकल जा रहे हैं क्या, फाइंड आउट. इफ इट इज यस, फाइन, गुड, थैंक यू, गो अहेड. थैंक यू प्रभुजी. आई एम सेइंग डोंट गेट स्टक और से दैट आई एम नॉट प्रोपोगेटिंग दैट कि दिस इज द ओनली वे. नहीं, आई एम सेइंग आपके जीवन में अगर आमच्या जीवनात कसले अडचण येत असले रे, ते अडचणी दूर करणं आम्ही परत मार्गार हांव सांगता आता बॉम्बे पुणे हायवे आसा, पण हायवे तर कसले त्रास असले हांव थोडं डिटूर घेतलो, डिटूर परत हायवेर येतलो. ते थोडे अडचणी आसा, हांव थोडे म्हापशेच्यान वतलो, पण म्हापशेच्यान रस्त्यान गेले परत हायवेर येतलो. तशी आम्ही परत हायवेर येवची. प्रभु अनंतानंद धन्यवाद प्रभु. भक्ती चांग म्हणारी आय एम व्हेरी स्मॉल टू टॉक ऑन दिस चॅप्टर. आय मीन भक्ती धन्यवाद प्रभु. हरे कृष्ण. आणि हरे कने कृष्ण. क्वेश्चन असल्यारी लिस्ट ಕೊಂಡವರ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಪ್ರಭು ನೈಲ್ ನಿಮ್ಮುಯ. हरे कृष्ण. एक ಸ್ವಲ್ಪ अनाउन्समेंट अस प्रभु तुम्ही परमिशन असल्यारी भक्ती वेळ झालाय. एक क्वेश्चन फर्स्ट चॅट राहिला सर, जस्ट त्यावे आन्सर. ओके प्रभु. प्रभु ये क्वेश्चन असं, can we reduce the intensity of punishment that we deserve due to bad karma in previous life? There may be some remedy to it. अकर्म केलं तर इंटेन्सिटी ऑफ पनिशमेंट मे बी रिड्यूस बाय कृष्णा. ते पुरा कृष्णावर असा, ते कृष्णावर असा की कृष्णा कॅन रिड्यूस इट और कृष्णा कॅन कीप इट एज इट इज. आता मेगल कर्माच प्रमाणे म्हाका एक्सिडेंट जावन मेगल पाय वच असल्यारी कृष्णा कॅन डिसाइड की तुम्ही पाय वच का की फक्त एक धाकली जरा एक थोडे खरूच गेले पायार घालू की नाका, ते कृष्णावर असा. कृष्णा कॅन डिसाइड दॅट. तर आम्ही आमगेल कार्य करचे आणि कृष्णावर सोडचे. कृष्णा, यू डिसाइड व्हॉट इज टू बी डन, राइट. पांडव कृष्णाल भक्त, तांगेल इंटेन्सिटी कमी जाल्ले ना त्रासाचे, उलट तांगेल त्रास वाढतीर होत असेल. धाकले असेल त्यांनी तांक ते विष घाल मार्च पळिले, लाक्षाग्रहात तांक मान उडच पळिले, कळिल्या इंद्रप्रस्थ गेम ऑफ डाइस गॅम्बलिंग तांक हरूच पळिले. नंतर महाभारत युद्धात बी अभिमन्यू मान उडयले. 8 महारथीन एकत्र येऊन अभिमन्यू वध केले. तांगेल जे त्रास आसा तांगेल मुखार आमगेल त्रास काही नाशिल्ले.
आणि तांगेलो कोण आशिल्लो? साक्षात भगवंत तांगेल बरोबर उठचे, बसचे, खावचे, पिवचे तांगेल बरोबर उरत आशिल्ले. तरी तांकां त्रास. Intensity never came down, but still they never cursed Krishna. They never, shouted at Krishna कि Krishna ऐसे क्यों कर रहे हैं हमको आप? So everything depends on Krishna, because Krishna knew that कि they can go through this. तशीची कृष्णाक बुत असा की हाऊ मच वी कॅन. 10वीच परीक्षेत 10वी स्टुडंटाक कितली टफ एक्झाम उरका आणि 8वी स्टुडंटाक 8व्या स्टँडर्डात वर्गात त्या स्टुडंटाक खंयचे प्रकारचे प्रश्न देव का ते टीचराक गुत न्ही. तशी कृष्णाक गुत असा की ह्या व्यक्तीक हांव खंयची एक्झाम दिवं. 10वीच पेपर दिवं क्वेश्चन पेपर की 5वीच क्वेश्चन पेपर दिवं. त्याप्रमाणे ताका ते क्वेश्चन पेपर मेळटा. राईट. We have to have faith that Krishna is. भारी पीसफुल सेशन प्रभु. फुल क्वेश्चन्स फॉर आंसर. भारी चंद मिळणे पुरा जनक. भक्ती धन्यवाद प्रभु. अनंत Somebody अनंत. asked that question now, why bad things happen to good people? Is that person satisfied? Why? No idea प्रभु. कोण असेल ते? Single question असेल ह्या प्रभु. He asked. Yeah, why only bad thing happen to good? Are they good people or not? Yeah. कोण विचारते प्रश्न लास्ट टाइम? लोकेश आहे प्रभु. अच्छा, इजी अराउंड. प्रभुजी तांकां अनम्यूट केला. Yeah, Lokesh Prabhu, have you got an answer? To your question. Tani Nimil Prabhu, what is the definition of good morning in Prabhu Tani? Bye. So I'm asking Lokesh Prabhu, he's on mute. Got it. Hare Krishna Prabhuji, got it. Hare Krishna. Okay. Thank you. Thank you, Prabhuji. Thank you. Murli Charan Prabhu. Thank you very much, Prabhu. This was one of the longest question answer session, Prabhuji. Tumela blessings throughout Ashile. I'm sure Opas and mute kel म्हणजे Opas there will be a lot of questions. So I just had to stop. Hare Krishna. वाञ्छकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यश्च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो अनंत कोटि प्रभु की जय. परम पूज्य राधानाथ स्वामी महाराज की जय. हरे कृष्ण. प्रभु मुरलीधर चंद प्रभु बंद करिया ना. मैं एक पटी हरे कृष्ण मंत्र चांट करूं. यस माताजी. वांछा कल्पतरु. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. शील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. Just as Friday's announcement साका नवे सीरीज स्टार्ट जाता असा offenses against the holy name. Secretary जे याची Dr. Vishwarup Prabhu was the first session, inaugural session plus the introduction session काढू. हरे कृष्ण.